हॅलो फ्रेंड्स. सो आज आपण शिकणार आहोत ॲक्टिव्ह फिल्टर्स, जो की डिप्लोमा थर्ड सेमिस्टर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग ग्रुपचा सब्जेक्ट आहे. हा असणार आहे के स्कीमच्या नवीन लेटेस्ट पॅटर्ननुसार, आणि हा सब्जेक्ट ॲप्लिकेबल आहे इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग अँड टेलिकम्युनिकेशन E&TCची जी सब ब्रँच आहेत. त्यामध्ये तुम्ही इकडे कोर्स कोड बघू शकता. हे सगळे कोर्स कोडसाठी हा सिलेबस कॉमन आहे. याच्यामध्ये कुठलाही सिलेबस चेंज नाही आहे. याच्यामध्ये असणार डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स, E&TC, इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन, instrumentation and control, industrial electronics, instrumentations, medical electronics, and electronics and computer also. So let's start without wasting time. सो इथे एक स्नॅप दिलेला आहे. हा आहे तुमचा MSBTचा ऑफिशियल सिलेबस. तर यामध्ये तुम्ही बघितलं तर ATE नावाचा जो तुमचा सब्जेक्ट आहे, अनालॉग इलेक्ट्रॉनिक्स, चा कोर्स कोड आहे 313324. त्याच्या युनिट 4 मधला हा चॅप्टर आहे, ऍक्टिव्ह फिल्टर्स. हा असणार आहे तुम्हाला 14 मार्कला फायनल एक्झामसाठी. आणि यात कोणते कंटेंट्स आहेत किंवा कोणते टॉपिक्स आपल्याला बघायचे तर त्यामध्ये बघा, फर्स्ट असणार आहे तुमची डेफिनेशन्स ऑफ ऍक्टिव्ह फिल्टर्स, नंतर टाइप्स ऑफ फिल्टर्स, डिफरन्स बिटवीन ऍक्टिव्ह अँड पॅसिव्ह फिल्टर्स. हा तुमचा फर्स्ट पॉईंट असणार आहे 4.1 मध्ये. त्यानंतर असणार मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ ऍक्टिव्ह फिल्टर्स ओव्हर पॅसिव्ह फिल्टर. म्हणजे ऍक्टिव्ह फिल्टरचे ऍडव्हान्टेजेस, डिसएडव्हान्टेजेस किंवा मेरिट्स डिमेरिट्स काही पण तुम्ही म्हणू शकता. थर्ड पॉइंट असणार आहे काही टर्म्स आहेत फिल्टरच्या रिलेटेड. सो वी नीड टू learn that terms it related to active filters, like order of filters, first order, second order, like that. Then cutoff frequency काय असते, pass band, stop band, center frequency, roll off rates, bandwidth, what is Q factor. त्यानंतर 4.4 मध्ये असणार, फर्स्ट आपण बघूया की डेफिनेशन काय आहे ऍक्टिव्ह फिल्टरची. सो बिफोर गोइंग टू ऍक्टिव्ह फिल्टर, लेट्स सी व्हॉट इज फिल्टर. So filter is something, it's a one kind of system. It removes unwanted things. Like if you use filter, it will only pass desired signals. सो इन टर्म्स ऑफ इलेक्ट्रॉनिक्स जर आपल्याला बोलायचं असेल तर आपण म्हणू फिल्टर एक सर्किट आहे. इट इज सर्किट, इट कन्सिस्ट ऑफ some components, maybe some passive components or active components, or combination of both, depend on type of filter. So filter are circuit that capable of passing signals. Okay, so it's a electronic circuit and it is capable of passing signal within a band of frequencies. In certain band of frequencies it will pass, while rejecting or blocking signals of frequency outside this band. ओके, सो सपोज आता आपल्या इकडे एक फिल्टर आहे. सपोज हा आपला एक सिग्नल आहे इथे, आणि हा तुमचा एक 50 हर्टचा सिग्नल आहे सपोज. आणि ह्या 50 हर्टच्या सिग्नल मध्ये काही नॉइजी सिग्नल आहेत, असे हाय फ्रिक्वेन्सी सिग्नल. ओके, किंवा काही अजून असे छोटेसे, असा डिस्टॉर्टेड तुमचा एक सिग्नल आहे. ही तुमची इनपुट वेव्हफॉर्म आहे. आणि जेव्हा तुम्ही याला एका पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीच्या सर्किटमधून पास करता, फिल्टरमधून, त्यावेळेस तुम्हाला आउटपुटला काय भेटतंय की एक नीट आणि क्लीन वेव्हफॉर्म भेटते, ज्यामध्ये तुम्हाला नॉईज नसतात. ओके, सो तुमचा हा जो अनवॉन्टेड सिग्नल असणार आहे तो आयदर हाय फ्रिक्वेन्सी असेल, किंवा लो पास फिल्टर जर तुम्ही डिझाईन केला तर तो हाय फ्रिक्वेन्सी ब्लॉक करतो. तो तुम्हाला एक नीट आणि क्लीन वेव्हफॉर्म इथं बघायला मिळेल. ठीक आहे, हा झाला तुमचा फर्स्ट पॉइंट. मल्टिपल डेफिनेशन्स आहेत ऍक्टिव्ह फिल्टरच्या. वेगवेगळ्या बुक्समध्ये थोडंसं शब्दांची किंवा वर्डची रिअरेंजमेंट करून डेफिनेशन चेंज केले आहेत. सिम्पल डेफिनेशन तुम्ही म्हणू शकता, इट इज अ सर्किट which pass a desired signal and block unwanted signals, or it reject unwanted signals, or reject unwanted frequency signals. Okay, नेक्स्ट टॉपिक असणार आहे की ऍक्टिव्ह फिल्टर्स. ऍक्टिव्ह फिल्टर्स काय आहे, कारण हा आपला टॉपिकचं नावच ऍक्टिव्ह फिल्टर्स आहे. तर ऍक्टिव्ह फिल्टर मीन्स व्हॉट, द सर्किट, द फिल्टर सर्किट विच यूज ऍक्टिव्ह कंपोनंट्स, ओके, फॉर देअर ऑपरेशन. इट कॉल्ड ॲज अ ऍक्टिव्ह फिल्टर. तर ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये जे मोस्टली कंपोनंट यूज करतात त्यामध्ये असणार आहे तुमचा ऑपॅम्प, बीजेटी और एफएटी. आणि बीजेटी एफएटी जनरली प्रॅक्टिकली इतकं यूज नाही करत आहे. सो
मोस्ट इम्पॉर्टंट कंपनीज लाईक ओपॅम. सो नेक्स्ट चॅप्टरमध्ये पण तुम्ही फिल्टरचे टाईप जे बघणार आहेत ते मोस्टली युझिंग ओपॅम असणार आहे. ओके, लेट्स गो टू द नेक्स्ट टॉपिक नाऊ. सो आपण डेफिनेशन कव्हर केली, आता आपण बघणार आहेत टाईप ऑफ फिल्टर्स. ओके, तर फिल्टरचे टाइप्स कोणते असणार आहेत? So based on some characteristics, some parameter, we can define that filters. So if you consider like signals, so तुम्ही कोणत्या सिग्नल साठी फिल्टर यूज करणार आहेत, अनालॉग सिग्नल साठी की डिजिटल सिग्नल साठी? सो बेस्ड ऑन दॅट वी हॅव टू टाइप्स. सो फर्स्ट कॉल्ड अनालॉग फिल्टर्स, सेकंड कॉल्ड डिजिटल फिल्टर. अगेन बेस्ड ऑन कंपोनंट युज्ड, की तुम्ही ऍक्टिव्ह कंपोनंट यूज करताय जसं ओपॅम्प, ट्रान्झिस्टर, की पॅसिव्ह कंपोनंट यूज करताय रजिस्टर, कॅपॅसिटर किंवा इंडक्टर. तर आपला जो पार्ट असणार आहे इंटरेस्टिंग, म्हणजे जो आपल्याला पुढे एक्सप्लोर करायचा आहे, तो असणार आहे ऍक्टिव्ह फिल्टर, हा ज्यामध्ये आपण ओपॅम वापरणार आहेत. नेक्स्ट टाईप जर तुम्हाला डिफाईन करायचा असेल तर तो असणार आहे ऑडिओ फ्रिक्वेन्सी किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी. जर एखादं फिल्टर तुम्ही ऑडिओ फ्रिक्वेन्सीसाठी डिझाईन करणार असाल तर तो झाला तुमचा एएफ फिल्टर किंवा ऑडिओ फ्रिक्वेन्सी फिल्टर. सेम इफ यू आर डिझायनिंग फिल्टर फॉर रेडिओ फ्रिक्वेन्सीज लाईक हायर फ्रिक्वेन्सीज, देन वी कॅन से इट इज ॲज अ रेडिओ फ्रिक्वेन्सी फिल्टर्स. आणि बेस्ड ऑन filtering components, so obviously I think in last semester you all learn about the filters, like after rectifier circuit, ब्रिज रेक्टिफायर असो किंवा तुमचा हाफ ब्रिज, फुल ब्रिज, त्यानंतर तुम्ही काही आरसी सर्किट वापरायचे किंवा पाय फिल्टर वापरायचे. सो इट्स सेम. RC means register capacitor, LC means inductor capacitor or crystal filter. Or again, if you want to add some more types, you can say like CLC or LCL type, or some for this we also called pi filter that we use at the output stage of rectifier circuit like this. So this is your CLC or पाई फिल्टर, यू कैन से. इसको आपको ग्राउंडला कनेक्ट करावं लागेल. ठीक आहे, समजले टाइप्स मध्ये. बेस्ड ऑन द इनपुट सिग्नल अनालॉग फिल्टर, डिजिटल फिल्टर. बेस्ड ऑन कंपोनंट यूज ऍक्टिव्ह, पॅसिव्ह. बेस्ड ऑन फ्रिक्वेन्सी ऑडिओ फ्रिक्वेन्सी, रेडिओ फ्रिक्वेन्सी. आणि बेस्ड ऑन फिल्टरिंग कंपोनंट्स RC, LC, क्रिस्टल और पाय फिल्टर और LCL, CLC. सेम टाइप्स दिलेत. कंपोनंट वापरून तुमचे दोन असणार आहेत. एक असणार ऍक्टिव्ह फिल्टर ज्यामध्ये तुम्ही बीजेटी आणि ओपॅम यूज करणार. ठीक आहे, नंतर असणार पॅसिव्ह, याच्यामध्ये तुम्ही वापरणार आर, सी आणि एल, तीन पॅसिव्ह कंपोनंट्स, रजिस्टर, कॅपॅसिटर आणि इंडक्टर. थर्ड आहे तुमचा बेस्ड ऑन frequency response, like when we design frequencies we block some particular frequencies, like either low frequencies, high frequencies, some particular band of frequencies, or we reject some particular band of frequencies. So based on that only we say here some low pass filters, high pass filters, band pass and band reject filters. Okay, आणि याचे रिस्पॉन्स कसे असणार हे तुम्ही नंतर डिटेल्स मध्ये बघणारच आहेत, पण आता समजण्यासाठी जर सांगायचं झालं तर बघा, माझी स्क्रीन थोडीशी झूम आउट करतो मी. ओके, दॅट्स इट, इनफ. सो फर्स्ट वन जो हा आहे तुमचा लो पास फिल्टर. सपोज आता ही तुमची झिरो फ्रिक्वेन्सी आहे, 0 हर्ट्स समजू शकता, आणि हा आहे तुमची सपोज थाउजंड्स ऑफ किलो हर्ट्स और इन टर्म्स ऑफ मेगा हर्ट्स. तर हा एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी असणार तुमची FC, याला म्हणतो आपण कट ऑफ फ्रिक्वेन्सी. या फ्रिक्वेन्सी पर्यंतचे सगळे सिग्नल तुमचे पास होणार. ओके, बट अबोव दिस FC all signal should be blocked, like it will block all the signals here in this zone. तर हा असणार तुमचा लो पास फिल्टर, जो की तुमची लो फ्रिक्वेन्सी पास करणार, हायर फ्रिक्वेन्सी ब्लॉक करणार. बट विच हायर फ्रिक्वेन्सी, इट्स ग्रेटर दॅन FC, लाईक कट ऑफ फ्रिक्वेन्सी पेक्षा जास्तीची फ्रिक्वेन्सी तो ब्लॉक करणार. आणि ज्या रेंजची फ्रिक्वेन्सी तो पास करतो, ज्या पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी रेंजची, त्याला आपण म्हणतो पास बँड. म्हणजे हा तुमचा एरिया झाला पास बँड. आणि जी फ्रिक्वेन्सी तो ब्लॉक करतो त्याला म्हणतात स्टॉप बँड. हा तुमचा स्टॉप बँड झाला. सेम हाय पास फिल्टर याचे अपोजिट असणार. लो फ्रिक्वेन्सीला तो ब्लॉक करणार, म्हणजे त्याचा स्टॉप बँड, हा एरिया त्याचा स्टॉप बँड होणार. ओके, आणि
जी हाय फ्रिक्वेन्सी असणार त्याला तो पास करणार, म्हणून हा पास बँड. आणि याची पण कॉर्नर फ्रिक्वेन्सी असणार. कॉर्नर फ्रिक्वेन्सीच्या नंतर, सॉरी नॉट अ कॉर्नर फ्रिक्वेन्सी, क्रॉस ओव्हर फ्रिक्वेन्सी, कट ऑफ फ्रिक्वेन्सी जास्तच होतोय. ओके, then pass band. So you will see here also, it pass particular band, like it blocks some low frequency also. So it has two stop band, first at low frequencies, other at high frequencies. So, and it block particular range of frequencies, like some band only. Okay, so this band is between FC1 and FC2. So it pass only this band, this particular range of frequencies. So we called it as a band pass. And the last one आहे आपला band stop. It's opposite to band pass. जसा हा एक पर्टिक्युलर बँड पास करतो, तसा हा पर्टिक्युलर बँड ब्लॉक करतो. हा लो फ्रिक्वेन्सी पण पास करतो, हाय फ्रिक्वेन्सी पण पास करतो, बट एक पर्टिक्युलर जो बँड असणार, ही जी रेंज असणार, या रेंजमध्ये तो तुमची फ्रिक्वेन्सी ब्लॉक करणार, म्हणून याला म्हणतात बँड स्टॉप किंवा बँड रिजेक्ट. ओके, तर हे 4 टाइप्स आहेत. तुम्हाला लक्षात ठेवायला एवढं काही अवघड नाही. लो पास, हाय पास, बँड पास आणि बँड स्टॉप किंवा बँड रिजेक्ट. ओके, सो हे झाले तुमचे 4 टाइप. सो टाइप्स ऑफ फिल्टर बेस्ड ऑन फ्रिक्वेन्सी रिस्पॉन्स: लो पास, हाय पास, बँड पास, बँड रिजेक्ट और स्टॉप. सो नेक्स्ट जो तुमचा सिलेबसचा पॉईंट आहे तो आहे डिफरन्स बिटवीन ऍक्टिव्ह फिल्टर अँड पॅसिव्ह फिल्टर. तर तुम्ही पॅसिव्ह फिल्टर तर शिकलेला असाल लास्ट सेमिस्टरमध्ये. आता आपण डिस्कस करूया की दोघांमध्ये डिफरन्स काय आहे, की आपल्याला का पॅसिव्ह फिल्टरवरून ऍक्टिव्ह फिल्टर पुन्हा शिकावे लागत आहे, गरज काय आहे दोघांमध्ये शिकण्याची, म्हणजे काय ऍडव्हान्टेजेस आहेत, डिसएडव्हान्टेजेस आहेत. तर एक कंपॅरिझन मी इथं दिलंय, प्रत्येक बुकमध्ये तुम्हाला मिळेल. फक्त तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा दोघांमध्ये फरक काय. जास्त अवघड नाही आहे समजण्यासाठी. सो फर्स्ट पॉइंट आहे की कंपोनंट युज्ड, जो तुम्हाला सर्वांना कॉमन आहे. सो एकदा तुम्ही, आपण ऑलरेडी डिस्कस केलंय की ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये ऍक्टिव्ह कंपोनंट यूज करतात, पॅसिव्ह मध्ये पॅसिव्ह फिल्टरमध्ये पॅसिव्ह कंपोनंट यूज करतात. बट अजून एक ट्विस्ट आहे इकडे की ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये ऍक्टिव्ह कंपोनंट यूज करतातच, बट इट ऑल्सो रिक्वायर्ड पॅसिव्ह कंपोनंट्स. सो ऍक्टिव्ह फिल्टर तुम्ही फक्त ओपॅम किंवा बीजेटी वापरून डिझाईन नाही करू शकत, त्यासाठी तुम्हाला रजिस्टर आणि कॅपॅसिटर पण लागतात. सो इट यूज ऍक्टिव्ह as well as passive component also. While in passive filters, we use only passive components like resistor, capacitor and inductors. ओके, पहिला पॉइंट समजला. कंपोनंट यूज ऍक्टिव्ह मध्ये ऍक्टिव्ह कंपोनंट प्लस पॅसिव्ह यूज करतात, पॅसिव्ह मध्ये फक्त पॅसिव्ह कंपोनंट यूज करतात. नेक्स्ट टॉपिक असणार आहे क्वालिटी फॅक्टर. सो हा नंतर आपण याला डिफाईन करणार आहे. आपल्या सिलेबसमध्ये पण दिलंय की आपल्याला क्वालिटी फॅक्टर डिफाईन करायचा आहे फिल्टरचा. तर आतापर्यंत आपण फक्त एवढं लक्षात ठेवायचं की ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये हाय क्वालिटी फॅक्टर असतो आणि पॅसिव्ह फिल्टरमध्ये लो क्वालिटी फॅक्टर असतो. नेक्स्ट असणार आहे तुमचा परफॉर्मन्स. तर ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये आपण ओपॅम यूज करतो, त्यामुळे आपण त्याला फाईन ट्यून करू शकतो, त्याचे परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करू शकतो, त्याचे नॉईज मार्जिन कमी जास्त करू शकतो किंवा व्होल्टेज गेन पण ऍड करू शकतो. सो त्यामुळे ऍक्टिव्ह फिल्टर हा मोर रिलायबल असतो आणि त्याचा परफॉर्मन्स पण आपल्याला बेटर मिळतो. ॲज कम्पेअर टू पॅसिव्ह फिल्टरमध्ये आपण सिम्पल पॅसिव्ह कंपोनंट वापरतात, त्यामध्ये आपण जास्त काही इम्प्रूव्हमेंट्स किंवा जास्त फाईन ट्यून करू शकत नाही त्याला, त्यामुळे त्याची रिलायबिलिटी आणि परफॉर्मन्स नॉट गुड ॲज कम्पेअर टू ऍक्टिव्ह फिल्टर. थर्ड पॉईंट असणार तुमचा व्होल्टेज गेन. व्होल्टेज गेन किंवा पॉवर गेन काही ठिकाणी मी बघितलंय बुक्समध्ये, तर तुम्ही पॉवर गेन किंवा व्होल्टेज गेन दोन्हीपैकी कोणता पण एक लक्षात ठेवू शकता. तर ओपॅम वापरला तर आपण ओपॅमला काही व्होल्टेज गेन पण ऍड करू शकतो त्याच्यामध्ये. आपण बघितलं ओपॅम मीन्स ऑपरेशनल ऍम्प्लिफायर, सो इट कॅन युज्ड ॲज अ फिल्टर ॲज वेल ॲज ऍम्प्लिफायर. तो आपण त्याला व्होल्टेज गेनना सिग्नलची स्ट्रेंथ वाढवू शकतो, कमी करू शकतो किंवा जास्त करू शकतो. बट पॅसिव्ह फिल्टरमध्ये आपण फक्त नॉईज रिमूव्ह करू शकतो, पण नो व्होल्टेज गेन किंवा पॉवर गेन आपण नाही करू शकत. सिग्नलला आपण प्रोव्हाइड नाही करू शकत गेन कोणताच. तिसरं असणार आहे इनपुट इम्पेडन्स. जेव्हा तुम्ही ओपॅमचे कॅरेक्टरिस्टिक्स बघितलेत तेव्हा तुम्हाला कळलं असेल की ओपॅमच्या इनपुट इम्पेडन्स हाय असतो. प्रॅक्टिकली तो
इन टर्म्स ऑफ मेगा ओम असतो आणि आयडियली तो इन्फिनाइट असतो. सो ऍक्टिव्ह फिल्टर मध्ये आपण ओपॅम यूज करतो, त्यामुळे इनपुट इम्पेडन्स ऍक्टिव्ह फिल्टरचा हाय असणार आहे. बट पॅसिव्ह फिल्टरला तसं काही नाहीये, ओपॅम वगैरे नाहीये, त्यामुळे तो डिपेंड्स असणार तुमच्या आर, एल आणि सी व्हॅल्यूवरती, तर तो मीडियम असणार. बट कोणतं पण इलेक्ट्रॉनिक सर्किट असेल, मग ते अँप्लिफायर असेल किंवा फिल्टर असेल किंवा अजून कुठलाही तुम्ही सर्किट डिझाईन करत असाल, तर इनपुट इम्पेडन्स हा हाय पाहिजे. ओके, आणि आउटपुट इम्पेडन्स हा लो पाहिजे. तर हे दोन्ही गोष्टी आपल्याला ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये मिळतात. आणि ओपॅमचा पण तुम्ही जर बघितलं तर आउटपुट इम्पेडन्स हा ऑलमोस्ट 0 ओहम आपण कन्सिडर करतो आयडियली, आणि प्रॅक्टिकली तो इन टर्म्स ऑफ मिली ओहम किंवा ओहम खूप कमी असतो. सेम पॅसिव्ह फिल्टरचा ते ऍडव्हान्टेजेस आपल्याला नाही आहे तिकडे. तो मीडियम असणार किंवा डिपेंड्स असणार आर, एल, सी आणि फ्रिक्वेन्सीच्या व्हॅल्यूवरती. आता इथपर्यंत आपण बघितले एक दोन हे तुमचे जे पॉइंट असणार आहेत. कंपोनंट युज्ड, क्वालिटी फॅक्टर, परफॉर्मन्स, व्होल्टेज गेन, इनपुट इम्पेडन्स, आउटपुट इम्पेडन्स, या सगळ्यांमध्ये एक चीज कॉमन आहे की हे तुमच्या ऍक्टिव्ह फिल्टरचे ऍडव्हान्टेजेस म्हणून पण तुम्ही लिहू शकता. कारण इकडे ऍक्टिव्ह फिल्टर हे बेटर दाखवलंय आपण, त्याचं परफॉर्मन्स बेटर पॅरामीटर आहेत, बट पॅसिव्ह फिल्टरचे हे डिसएडव्हान्टेजेस असतील. आता खाली आपण जर इकडे आलो, फ्रिक्वेन्सी, बँडविथ लिमिटेशन्स, डिझाईन कॉम्प्लेक्स, करंट हँडलिंग आणि कॉस्ट, तर हे या पॉइंट पासून तुमचे ऍक्टिव्ह फिल्टरचे डिसएडव्हान्टेजेस तुम्ही म्हणू शकता, आणि हे आहेत ऍडव्हान्टेजेस. सेम पॉइंट्स तुम्ही तिकडे कन्सिडर करू शकता ऍडव्हान्टेजेस साठी. ओके, डिसएडव्हान्टेजेस काय आहेत, तर फ्रिक्वेन्सी आणि बँडविथ लिमिटेशन्स. ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये कसं असतं, ज्यावेळेस तुम्ही एक ऍक्टिव्ह फिल्टर डिझाईन करता, सपोज मी एक ओपॅम वापरून ऍक्टिव्ह फिल्टर जर मी डिझाईन करतोय, ठीक आहे, तर माझे जी फ्रिक्वेन्सी असणार फिल्टरची, ती मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी शुड बी लेस दॅन ओपॅम मॅक्झिमम बँडविथ. म्हणजे फर्स्ट तुमचा ओपॅम कॅपेबल असला पाहिजे त्या फ्रिक्वेन्सी डिझायनिंगसाठी. सो तुमच्या फ्रिक्वेन्सी जी मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी जी असणार, अलाउड फ्रिक्वेन्सी, ती तुमच्या ओपॅमच्या बँडविथ मध्ये मॅच झाली पाहिजे. आयडियली आपण म्हणतो ओपॅमची बँडविथ इन्फिनाइट असते, पण तसं नसतं. प्रत्येक ओपॅम हा काही लिमिटेड फ्रिक्वेन्सीसाठी डिझाईन केलेला असतो. सो दॅट फ्रिक्वेन्सी शुड, सो दिस फिल्टर्स, ऍक्टिव्ह फिल्टरची जी फ्रिक्वेन्सी असणार ती तुमच्या ओपॅमच्या फ्रिक्वेन्सी किंवा त्याच्या बँडविड्थ लिमिटेशन्स वरती डिपेंड असणार, त्यामुळे हा त्याचा एक ड्रॉबॅक आहे. बट इन टर्म्स ऑफ पॅसिव्ह फिल्टर देर आर नो फ्रिक्वेन्सी लिमिटेशन. सो based on your register capacitor value you can design filter for any frequency range or bandwidth. तिसरं असणार डिझाईन कॉम्प्लेक्सिटी. तर ऍक्टिव्ह फिल्टर डिझायनिंग करणं थोडंसं कॉम्प्लेक्स असणार. याचं रिझन असं आहे की त्यामध्ये तुम्हाला आरसी, रजिस्टर कॅपॅसिटर प्लस ओपॅम्प लागणार. त्यानंतर तुम्हाला ओपॅम्पचे काही पॅरामीटर कन्सिडर करावे लागतात. ओपॅम्पचे बँडविड्थ झालं, ओपॅम्पचा स्लीव रेट असेल, त्याच्यानंतर त्याचे जे पॅरामीटर्स असतात, इनपुट बायस करंट, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला अफेक्ट करणार. त्यामुळे त्याची डिझायनिंग पण कॉम्प्लेक्स बनते. प्लस तुम्हाला ओपॅम्प साठी काही सप्लाय द्यावा लागतात एक्सटर्नली, सो ते पण कन्सिडर ऍड होणार. त्यामुळे ऍक्टिव्ह फिल्टर डिझायनिंग इज कॉम्प्लेक्स आहे. अदर लाईक फॉर पॅसिव्ह फिल्टर्स वी यूज सिम्पल आरसी सर्किट, तर त्याचं डिझाईन एवढं कॉम्प्लेक्स नाही राहणार. दुसरा आहे करंट हँडलिंग. तर मोस्टली जे आउटपुट असणार किंवा ज्या गोष्टी असणार, हा पॉइंट, तर ओपॅममुळे तुमचं आउटपुट करंट हँडलिंग जे असणार ते बल्क नाही होणार. म्हणजे तुम्ही ज्यादातर जे आउटपुट घेताय ते ओपॅम मधून घेताय, त्यामुळे लिमिटेशन्स असणार करंट हँडलिंगचे. बट सिम्पल आरसी सर्किटमध्ये तुम्ही जस्ट रजिस्टर कॅपॅसिटरच्या व्हॅल्यू चेंज करून किंवा त्याची रेटिंग चेंज करून लार्ज करंटसाठी पण सेम यूज करू शकता. तर कॉस्ट पॉईंट ऑफ व्ह्यू बघितलं तर ऑब्विसली यूज, आपण बघितलं हा कॉम्प्लेक्स असणार, नंबर ऑफ कॉम्पोनंट्स इन्क्रीज होणार, आयसी येणार ओपॅमची, त्यामुळे हा थोडासा एक्सपेन्सिव्ह असणार ॲज कम्पेअर टू पॅसिव्ह फिल्टर. ओके, तर बघितले आपण सुरुवातीचे जे 4-5 पॉईंट आहेत ते ऍक्टिव्ह फिल्टरसाठी चांगले आहेत, पॅसिव्ह फिल्टरसाठी वर्स्ट आहेत, किंवा पॅसिव्ह फिल्टरचे डिसएडव्हान्टेजेस आहेत ते. नंतर ऍक्टिव्ह फिल्टरचे पण काही आहेत, आता आपण ते थोडंसं डिटेलमध्ये एक्सप्लेन करू खालच्या स्लाइडमध्ये. तो पण तुमच्या सिलेबसचा पार्ट आहे. आपण बघितलं इथं तर
तुम्हाला इथं दिसतंय की मेरिट्स अँड डिमेरिट्स 4.2 मध्ये सेपरेट तुम्हाला पॉईंट दिला एक मेरिट्स आणि डिमेरिट्स ऑफ ऍक्टिव्ह फिल्टर. 2 मार्काला किंवा 4 मार्काला असे क्वेश्चन्स तुम्हाला विचारू शकतात. ओके, तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला ऍक्टिव्ह फिल्टरचे जे ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेज आहेत ते तुम्हाला ओव्हर पॅसिव्ह फिल्टर म्हणजे ऍज कम्पेअर टू पॅसिव्ह फिल्टर तुमचा ऍक्टिव्ह फिल्टर कसा बेस्ट आहे किंवा त्यापेक्षा कसा त्याचे डिसएडव्हान्टेजेस काय आहेत हे एक्सप्लेन करायचं आहे. तर फर्स्ट थिंग आपण इथे फर्स्ट ऍडव्हान्टेजेस जो असणार आहे तो आहे रिड्यूस साईज अँड वेट, इन्क्रीज रिलायबिलिटी अँड परफॉर्मन्स, इम्प्रूव्ह परफॉर्मन्स. साईज बघितले आपण, नंबर ऑफ कंपोनंट. इकडे जो साईज आहे, दोन साईज असू शकतात. एक आहे की ऍक्टिव्ह कंपोनंट मध्ये नंबर ऑफ कंपोनंट तुम्हाला जास्त मिळतील, लाईक ओपॅम आहे, आर एल सी एक्स्ट्रा आहे, ठीक आहे. बट साईज रिड्यूस असं का म्हणतात, कारण जेव्हा तुम्ही एल सी फिल्टर वापरता, जेव्हा तुम्ही एक इंडक्टर वापरता आणि कॅपॅसिटर वापरता, तर इंडक्टर मध्ये एक प्रॉब्लेम असतो की इंडक्टर हा बल्की असतो, हेवी वेट असतो, खूप जास्त स्पेस अक्वायर करतो. त्यामुळे याला बल्की कंपोनंट म्हणून असं म्हणतात. आणि जनरली पीसीबी वरती एवढा मोठा कंपोनंट माउंट करणं किंवा डिझाईन मध्ये कमी करणं साईज वेट हे थोडंसं जड जातं इंडक्टर असल्यावर. त्यामुळे ऍक्टिव्ह फिल्टर इन टर्म्स ऑफ साईज छान आहे आणि वेट पण. इंडक्टरचं वेट हे तुमच्या खूप जास्त हेवी वेट असतो इंडक्टर. कधी कधी असं होतं की तुम्ही पूर्ण आयसीचं तुमचं आयसी प्लस ऑल कंपोनंट मिळून जे वेट नसतं ते एकट्या इंडक्टरचं वेट असतं. सो हा एक पॉइंट आहे इथे. त्यानंतर इम्प्रूव्ह परफॉर्मन्स आणि रिलायबिलिटी आपण बघितलं की आपण फाईन ट्यून करू शकतो, ऍडजस्ट करू शकतो, प्रॉपर फ्रिक्वेन्सी ट्यून करू शकतो. त्यामुळं हा बेटर आहे रिलायबिलिटी आणि परफॉर्मन्ससाठी. नंतर सेकंड पॉइंट आहे कॅन रिलाइज वाईड रेंज ऑफ फंक्शन्स ॲज वेल ॲज प्रोव्हाइडिंग अ व्होल्टेज गेन. तर काही फ्रिक्वेन्सी आहेत जसं की स्टॉप बँड फिल्टर असेल किंवा पास बँड फिल्टर असेल किंवा फर्स्ट ऑर्डर सेकंड ऑर्डर, ह्या गोष्टी तुम्ही ऍक्टिव्ह फिल्टरमध्ये इझिली इम्प्लिमेंट करू शकता. बट इफ यू वॉन्ट टू इम्प्लिमेंट सच थिंग युझिंग पॅसिव्ह फिल्टर देन इट इज नॉट पॉसिबल. और सेकंड थिंग है कि voltage gain, this is the most important point, so we cannot add voltage gain और power gain in passive filter, और इसमें ऐड कर सकते याच्यामध्ये आपण ऐड करू शकतो. तिसरं असणार आहे सेम की ऍक्टिव्ह फिल्टर इज इझिएस्ट टू ट्यून और ऍडजस्ट फॉर कट ऑफ फ्रिक्वेन्सी ॲज कम्पेअर टू पॅसिव्ह फिल्टर. इझिली आपण त्याला एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीला ऍड करू शकतो, कट ऑफ फ्रिक्वेन्सीला. आपण जे बघितलेत एफसी, सपोज आपण एखादा लो पास फिल्टर डिझाईन करतोय तर हा आपला एफसी असणार. हा आयडल सिच्युएशन असणार आहे, प्रॅक्टिकल मध्ये इतका शार्प नसतो. प्रॅक्टिकल मध्ये लो पास फिल्टर तुमचा असा असा असणार. ओके, आणि इकडे तुमची एफसी येणार. सो हे ऍक्टिव्ह फिल्टर मध्ये आपण हा एफसी एका पर्टिक्युलर व्हॅल्यूला ट्यून करू शकतो, बट पॅसिव्ह फिल्टर मध्ये थोडस नॉट, we cannot tune that like so correctly or precisely. Again, active filter are small in size, less bulky and rugged due to absence of inductor. हा सेम पॉइंट जो आपण इथे डिस्कस केलाय. साईज हा अगेन इंडक्टर असेल तर तुमचा सर्किट बल्की होणार. ओके, आणि हा लेस बल्की कारण याच्यामध्ये अब्सेन्स ऑफ इंडक्टर आहे. त्यानंतर असणार limited bandwidth of active devices, limit highest attainable frequency. Okay, this is your disadvantages. आणि सिक्स नंबरचा पॉईंट आहे नो लोडिंग प्रॉब्लेम बिकॉज ऍक्टिव्ह फिल्टर प्रोव्हाइड एक्सलंट आयसोलेशन बिटवीन इंडिव्हिज्युअल स्टेजेस ड्यू टू हाय इनपुट इम्पेडन्स. तर आपण पुढे बघणार आहोत फिल्टरचे टाइप्स, त्यामध्ये वेगवेगळे स्टेज असणार आहेत तुमचे, फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर, बटरवर्थ फिल्टर. त्यामध्ये तुम्हाला हा पॉइंट समजून जाईल. आता काही डिसएडव्हान्टेजेस आहेत. डिसएडव्हान्टेजेस और डिमेरिट. डिसएडव्हान्टेजेस काय आहेत ऍक्टिव्ह फिल्टरचे? डिसएडव्हान्टेजेस काय असणार आहेत किंवा डिमेरिट्स काय असणार आहेत ऍक्टिव्ह फिल्टर्सचे? त्याच्यामध्ये फर्स्ट असणार आहे लिमिटेड बँडविथ ऑफ ऍक्टिव्ह डिव्हाइसेस, लिमिट द हायेस्ट अटेनेबल फ्रिक्वेन्सी.
ओके, आपण आधीच एक पॉइंट डिस्कस केलाय की मॅक्सिमम अटेनेबल फ्रिक्वेन्सी दॅट कॅन वी डिझाइन फॉर. So if you want to design one particular filter like active filter, then before selecting your FC cutoff frequency, you first need to check what is maximum operating frequency of op-amp. Okay, so if it is 100 kilohertz, 100 kilohertz, then you cannot design filter for greater than 100 kilohertz value. So this cutoff frequency should be less than this 100 kilohertz, like op-amp's maximum operating frequency. तर त्यामुळे तुमच्या जी मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी तुम्ही अटेंड करू शकता फिल्टरमध्ये ती तुमची लिमिटेड होते ऍक्टिव्ह मध्ये. त्यानंतर आहे रिक्वायर्ड पॉवर सप्लायज. तर तुम्ही ओपॅमची आयसी बघितली असेल तर ओपॅमच्या आयसीला तुम्हाला दोन सप्लाय लागतात, प्लस व्हीसीसी आणि मायनस व्ही. सो त्यासाठी तुम्हाला ऍडिशनल पॉवर सप्लाय ऍड करावा लागतो, किंवा सिंगल पोलॅरिटी ओपॅम असेल तर प्लस व्हीसीसी आणि ग्राउंड. तर हे ऍडिशनल गोष्टी तुम्हाला ऍड कराव्या लागतात. त्यानंतर आहे, हा एक पॉइंट आहे, इन्क्रीज सेन्सिटिव्हिटी टू व्हेरिएशन इन सर्किट पॅरामीटर कॉस्ड बाय इन्व्हायरमेंटल चेंजेस कम्पेअर टू पॅसिव्ह फिल्टर. आता इन्व्हायरमेंटल चेंजेस काय असतात की जेव्हा तुम्ही ओपॅम यूज करता त्यामध्ये काही इन्व्हायरमेंटल पॅरामीटर अफेक्ट करतात, जसं की ओपॅमची ऑपरेटिंग टेम्परेचर असेल, ह्युमिडिटी असेल, किंवा काही नॉईज इन्व्हायरमेंट असेल. त्यामुळे तुमच्या ओपॅमची सेन्सिटिव्हिटी व्हॅरी होऊ शकते. ओपॅमची सेन्सिटिव्हिटी व्हॅरी झाली तर तुमच्या फिल्टरचं आउटपुट पण डिस्टर्ब होणार. सो दिस पॉइंट वी नीड टू कन्सिडर. सो दॅट इज नॉट इन पॅसिव्ह फिल्टर. लाईक पॅसिव्ह फिल्टर मध्ये ओपॅम वापरत नाही आपण. रजिस्टर आणि कॅपॅसिटर वरती पण इन्व्हायरमेंटलचे इफेक्ट होतात, त्यामुळे पण थोडंसं डिस्टर्बन्सेस येऊ शकतात, बट नॉट लाईक ऍक्टिव्ह फिल्टर्स. सो याच्यामध्ये ओपॅम मध्ये जास्त बघायला मिळतात इन्व्हायरमेंटल पॅरामीटरमुळे. आरसी फिल्टर मध्ये एवढा इम्पॅक्ट नाही जाणवत आपल्याला. तिसरा आहे कॉम्प्लेक्स कंट्रोल लूप सिस्टीम. तर याची जेव्हा आपण कॉम्प्लेक्स फिल्टर डिझाईन करणार, फर्स्ट ऑर्डर असेल, सेकंड ऑर्डर असेल, त्यावेळेस त्याचं अनालिसिससाठी तुम्हाला खूप कॉम्प्लेक्स इक्वेशन सॉल्व्ह करावं लागतील. तुम्ही बघितलं असेल फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर फिल्टरचे जे इक्वेशन्स असतात त्यामध्ये आपण लॅपलास ट्रान्सफर वगैरे वापरून ते डिफाईन करतो किंवा डिराईव्ह करतो. तर तो एक पॉइंट आहे. आता लास्ट एक क्वेश्चन आहे की वाय ऍक्टिव्ह फिल्टर्स. आपल्याला ऍक्टिव्ह फिल्टरची गरज का पडते? वी कॅन इझिली डिझाईन फिल्टर युझिंग simple three component R, L, and C. So why we need this op-amp and all again RLC, again we need to consider all these parameter. फर्स्ट पॉइंट तोच आहे की पॅसिव्ह फिल्टर मध्ये आपण इंडक्टर वापरतो, तो बल्की आहे. अं, त्यामध्ये खूप कॅरेक्टरिस्टिक्स डिफाईन करावं लागतात. इंडक्टरमुळे तुमचं सर्किट बल्की बनतं. डिस्टॉर्शन पण, फिल्टरचे कॅरेक्टरिस्टिक्स प्रॉपरली आपण डिफाईन नाही करू शकत. आणि क्वालिटी फॅक्टरचा इश्यू येतो इंडक्टरमुळे. आपण इतका क्वालिटी फॅक्टर अचीव करू शकत नाही. आणि सेकंड टॉपिक आहे की प्रॅक्टिकल इंडक्टर इन्क्लूड सिरीज रेजिस्टन्स. जेव्हा तुम्ही एखादा इंडक्टर बघता, सपोज हा माझा इंडक्टर आहे, ओके, हा एल इंडक्टरचा सिम्बॉल तुमच्या, पण हा फक्त इंडक्टर नसतो, याच्यामध्ये एक इनबिल्ट त्याचा सिरीज रेजिस्टन्स असतो. सो त्या रेजिस्टन्समुळे तुमचं पॉवर डिसिपेशन पण खूप जास्त होतं आणि तुमच्या सिग्नलला लॉस पण येतो. ओके, सो हा तुमचा इंडक्टर आहे प्रॅक्टिकली. सो इट ऑल्सो इन्क्लूड एल प्लस दिस आर. या आर मुळे तुमचा पॉवर लॉस होतो. जर तुम्ही एखादं सिग्नल इथून पास करत असाल तर या आर मुळे तुम्हाला आय स्क्वेअर इंटू आर लॉसेस येतात. ओके, हा तुमचा जो करंट असणार आहे याच्यातून पास होणारा इंटू तुमचा रेजिस्टन्स, हा इंटरनल रेजिस्टन्स, यामुळे काही लिमिटेशन्स येतात. तर आजच्यासाठी एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना सांगा, आणि असेच नवनवीन व्हिडिओ ऍड करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि पुढचे व्हिडिओ लवकरच ऍड करायचा प्रयत्न करेल. थँक्यू आणि धन्यवाद.